आज मी आपल्याला घेऊन जातोय ठाणे टेंभी नाका येथील भक्तांच्या हाकेला धावणारी, नवसाला पावणारी ठाण्याच्या दुर्गेश्वरी देवीच्या दर्शनाला। ठाणे स्टेशनवरून टेंभी नाक्याकडे जात असताना वाटेत हे ठाणे शहराच्या मध्यवर्ती असलेले सुप्रसिद्ध ठिकाण तलावपाली लागते। या तलावात अनेक जण नौका विहाराचा आनंद घेत असतात। तलावाच्या काठावर वसलेले हे मराठी माणसाच्या अगदी जिव्हाळ्याचे नाट्यगृह गडकरी रंगायतन हल्लीच याचे सुशोभीकरण होऊन नाट्यप्रेमींसाठी परत नव्याने खुले झाले आहे। तलावाच्या बाजूनेच चालत आपण आता टेंभी नाक्याच्या दुर्गेश्वरी देवीच्या दर्शनाला निघालोय। दरवर्षी या दुर्गेश्वरीच्या नवरात्रोत्सवाला जत्रेचे स्वरूप प्राप्त होते। आजही प्रचंड गर्दी आहे। ठाण्याच्या टेंभी नाका येथील देवी दुर्गेश्वरीची स्थापना 1978 साली शिवसेना नेते आनंद दिघे यांनी केली होती। धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेला या नवरात्रोत्सवाला आज 2025 पर्यंत 47 वर्षांचा काळ लोटला आहे आणि हा नवरात्रोत्सव ठाण्यात मोठ्या उत्साहात साजरा होतो। शिवसेना नेते आणि धर्मवीर म्हणून ओळखले जाणारे आनंद दिघे यांनी या नवरात्रोत्सवाला सुरुवात केली। ठाण्यातील टेंभी नाका येथे आनंद आश्रमाच्या शेजारीच या देवीची स्थापना करण्यात आली आहे। देवीच्या दर्शना अगोदर धर्मवीर आनंद दिघे यांच्या आनंद आश्रमात जाऊन प्रथम दिघे साहेबांचे दर्शन घेऊया।
याच ठिकाणच्या कार्यालयात बसून साहेब अनेक लोकांचे प्रश्न सोडवत असत. म्हणूनच आज आनंद आश्रम एक कार्यालय नसून आपले एक श्रद्धास्थान बनले आहे. साहेबांचे दर्शन घेऊन झाल्यावर आपण आता भव्य दिव्य मंडपात विराजमान झालेल्या दुर्गेश्वरीच्या दर्शनासाठी जाऊया. पुढे आपल्याला भव्य दिव्य असा दक्षिण भारतातील बृहदेश्वर आणि उत्तर भारतातील चारधाम यांचा देखावा नजरेस पडतो. चला तर आपण आज जाऊन देवीचं दर्शन घेऊया.
एक सिद्धेश दत्तात्रय मोकाशी हा पालघरचा मुलगा इथे देवीची सुंदर रांगोळी साकारताना दिसतोय. असे होते आजचे ठाण्याच्या दुर्गेश्वरी देवीचे दर्शन. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करून इतरांना नक्की शेअर करा आणि माझ्या कोकणी यूट्यूबर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.